हॅलो स्टुडंट्स, तुमच्या सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण लेसन नंबर 2 अँड्रोकल्स अँड द लायन बघणार आहोत. त्या अगोदर हे जे चिटचॅट आहे वॉर्मिंग सेशनमध्ये ते बघूयात. मी या क्वेश्चनचं मीनिंग सांगते, मग तुम्ही त्याचे आन्सर्स इंग्लिशमध्ये द्यायचा प्रयत्न करा. हॅव यू एव्हर हेल्प्ड एनीवन? व्हाय? कधी तुम्ही कोणाला मदत केली आहे का आणि का केली आहे? हाऊ डिड यू हेल्प हिम ऑर हर? तुम्ही तिला किंवा त्याला कशी मदत केली आहे? हॅज एनीवन एव्हर हेल्प्ड यू इन युअर नीड? तुम्हाला मदतीची गरज असताना कधी कोणी तुम्हाला मदत केली आहे का? हाऊ डिड यू फील ॲट दॅट टाईम? आणि तेव्हा तुम्हाला कसं वाटलं? हाऊ डू यू शो युअर ग्रॅटिट्यूड टू हिम ऑर हर? मग तुम्ही ग्रॅटिट्यूड म्हणजे आपण त्याला मराठीत म्हणतो की उपकाराची जाणीव. मग तुम्ही ती कशी करून दिली की तुम्हाला जाणीव आहे त्याला किंवा तिला कसं सांगितलं? तर याच्या खालीही जे क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर्स मी इथं दिलेले आहेत. तर चला आपण हा लेसन बघूयात. Long, long ago, there lived a kind, gentle, and courteous man called Androcles, but he had a very cruel master. In those days, kings, nobles, and other wealthy men used poor people as their slaves. Androcles was a slave. The slaves were forced to work for their masters. They had to do what their masters told them. They had no freedom, no rights. Even when they were unhappy with their master, they could not leave him. They were bounded by law to obey their master, however wicked he might be. तर या पहिल्या पॅराग्राफमध्ये आपल्याला एक प्रथा सांगितलेली आहे. ती प्रथा आहे की स्लेव्ज म्हणजे गुलामांची, की जे राजे लोक होते, सरदार लोक होते आणि वेल्दी मेन म्हणजे श्रीमंत लोक होते. तर ते काय करायचे की ते गरीब माणसांना नोकर गुलाम म्हणून ठेवायचे. आणि त्यांच्यातलाच एक गुलाम होता की त्याचं नाव होतं अँड्रोकल्स. आणि त्याच्या क्वालिटीज सांगितल्यात की तो काइंड होता, जेंटल होता आणि कर्टियस होता. कर्टियस म्हणजे काय की तो पोलाईट होता, म्हणजे तो दयावान पण होता. आणि तेव्हा असा कायदा असायचा की हे जे गुलाम आहेत त्यांनी त्यांच्या मास्टरला म्हणजे त्यांचे जे मालक आहेत त्यांचे सगळ्या आज्ञा त्यांनी ऐकल्या पाहिजेत. हे त्यांना कायद्यानं बंधनकारक होतं. Androcles did not like his heartless, wicked master. His master starved his slaves and often whipped them. Androcles felt that even death was better than serving such a master. He kept looking out for a good opportunity. At the first chance he got, he escaped from the clutches of his cruel master. ते मास्टर जे असायचे, आता त्यांना माहिती की माणसं आपली गुलाम आहेत, आपल्या विरुद्ध काही करू शकणार नाहीत, तर ती त्यांना कशीही वागवायची. म्हणजे व्हीप म्हणजे काय, त्यांना चापकाचे फटके द्यायची किंवा स्टार्ड म्हणजे जेवायला नाही द्यायचे, म्हणजे कितीही भूक लागली तरी पुरेसं अन्न नाही देणार किंवा जेवायलाच देणार नाही, असं वेगवेगळ्या प्रकारे ते त्यांचा छळ करत असायचे. तर अँड्रोकल्सचा जो मालक होता, मास्टर होता, तो पण असाच होता. म्हणून अँड्रोकल्सला असं वाटायचं की अशा मालकाकडे राहण्यापेक्षा मरण चांगलं. आणि एक दिवशी त्याला तिथून सुटण्याचा चान्स मिळतो आणि तो तिथून सुटतो. क्लचेस म्हणजे त्या मास्टरच्या तावडीतून तो पळून जातो. नाऊ although Androcles had thus run away, he was not a coward. He took shelter in a forest. He was not afraid of the wild beasts that roamed the forest. He did not mind that he had no roof over his head. He was unhappy that he was free as a bird to go wherever he wished. आता तो तिथून तर बाहेर पडलेला आहे, पण तो कावड नाही, म्हणजे कोण नाही आहे, भित्रा नाही आहे तो. आणि तो आता जंगलात गेलाय तरी पण त्याला भीती नाही वाटते का, तर तो आता कुणाच्याही बंधनात नाही. एका पक्ष्यासारखा तो कुठेही फ्री आहे. पक्ष्यासारखा म्हणजे उडत असा अर्थ घ्यायचा नाही आहे. तर पक्षी जसे फ्री असतात कुठेही जायला, तसा अँड्रोकल्स आता फ्री आहे. One day as he was wandering in the forest, he suddenly came face to face with a lion. His first reaction was to turn and flee, but then he saw that the lion had not moved on seeing him. It neither growled nor roared. In fact, it looked at him piteously as if it was in great pain. आणि एक दिवशी फॉरेस्टमध्ये भटकत असताना त्याला एक सिंह दिसलेला आहे आणि तो सिंह दिसल्यावर पळालेला नाही आहे का, तर त्याला असं वाटतंय की सिंह आपल्याकडे पिटियसली म्हणजे त्या सिंहाच्या डोळ्यात दया आहे किंवा सिंहाच्या डोळ्यात एक वेदना आहे, ती त्याला दिसलेली आहे. Androcles paused. Then he moved very cautiously towards the lion, step by step.
The lion moaned and whimpered, "Please help me." Its eyes seemed to say. त्याच्या डोळ्यातून म्हणजे तो जसं काय रडतोय असं वाटतंय त्या अँड्रोकल्सला आणि मदत मागतोय तो सिंह असं त्या अँड्रोकल्सला वाटतंय. When Androcles drew near, the lion roared its head and began to lick its paw. Then Androcles saw that the lion's paw was wounded, sore and swollen. आणि जेव्हा आता अँड्रोकल्स पुढे पुढे जातोय त्या सिंहाच्या, तेव्हा सिंहानं काय केलंय की त्याचा पॉ म्हणजे जो पंजा आहे, पाय आहे त्याचा, त्या पंजाला तो लिक करतोय म्हणजे चाटतोय. प्राणी जेव्हा असे आजारी पडतात किंवा त्यांना काही होतं, जखमा होतात, तर ते असंच चाटत असतात, तर तसा तो सिंह करतोय. On a closer look, Androcles noticed that a big thorn had pierced one of the lion's toes. So this is the cause of the lion's distress, thought Androcles. आणि डिस्ट्रेस म्हणजे दुःख. त्या सिंहानं त्या अँड्रोकल्सवर अटॅक नाही केलेला किंवा तो रोअर पण त्यानं गर्जना पण केलेली नाही आहे, मोठा आवाज काढलेला नाही आहे. का त्या अँड्रोकल्सला कळलं की त्याच्या पॉमध्ये काय झालेलं आहे, त्याच्या पंजामध्ये एक काटा, पियर्स्ड म्हणजे काय झालेलं आहे, रुतलेला आहे. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे किंवा ऋतून तो निघालेला आहे, पण त्या काट्यामुळे ती जखम झालेली आहे आणि त्याच्यामुळे तो जो पंजा आहे तो सोर आणि स्वॉलन म्हणजे फुगलेला आहे, त्याला सूज आलेली आहे. Summoning up all the courage, Androcles stretched his hand slowly towards the injured paw. He was afraid that the lion would attack him if he touched its swollen paw, but the lion seemed to understand his good intention. आता समिंग अप म्हणजे काय? समिंग अप करेज म्हणजे धैर्य एकत्र करणे. आता सिंहापाशी जायचे म्हटल्यावर आपण लगेच जाणार आहे का? तसं अँड्रोकल्स पण थोडा घाबरलेला आहे, पण तरी पण तो धीर गोळा करून गेलेला आहे त्या लायनकडं. का? कारण की तो काइंड होता आणि त्याला त्या सिंहाची जखम बघवली नाही आहे, म्हणून तो त्याला बरं करण्यासाठी गेलेला आहे. आणि पण त्याला भीती वाटते की सिंह हल्ला करेल का, पण सिंहानं तसं काही केलेलं नाही आहे. जणू काय सिंहाला पण कळालं अँड्रोकल्स आपल्याला काही करणार नाही. Androcles took the paw in his left hand. Deftly he pulled out the thorn. Then, tearing a piece of his own clothing, the kind man bound up the lion's injured paw. To his surprise and wonder, the lion then licked his arm as if to show gratitude. आता इथं काय केलेलं आहे अँड्रोकल्सनं की त्याच्या पायामध्ये तो काटा तसाच होता, मग त्यानं तो ड्रिफ्टली म्हणजे स्किलफुली काढलेला आहे बाहेर. आणि त्याच्यानंतर त्यानं जे काही घातलं होतं कपडा, तर तो कपडा थोडासा फाडून तो पंजा जो आहे तो बांधलेला आहे. आणि मग सिंहानं काय केलेलं आहे, त्या अँड्रोकल्सचा हात त्यानं चाटलेला आहे. लिक म्हणजे काय, चाटलेला आहे. Androcles remained with the lion till it would walk again. He would hunt in the forest and share his food with the helpless beast. Every day he would clean and dress the lion's wound. Soon the lion was able to move about. Many times it followed Androcles wherever he went. आणि आता हळूहळू काय झालेलं आहे की अँड्रोकल्सला आता सिंहाची भीती वाटत नाही आहे आणि त्याला महत्त्वाचं काय करायचं आहे की त्या सिंहाला बरं करायचं आहे, म्हणून तो त्याचं रोज ती जी वुंड होती ती क्लीन करत होता आणि ड्रेस करत होता. म्हणजे आपण जसं बँडेज करतो तसं तो करत होता. आणि आता हळूहळू सिंह इकडं तिकडं फिरायला लागलेला आहे आणि ते दोघं एकत्रच फॉरेस्टमध्ये फिरतही असत. In the meanwhile, Androcles' master had complained to the authorities that his slave Androcles had run away. Soldiers were sent in all directions to capture Androcles. They searched for him high and low, but could not find him. At last, they came to the forest where Androcles lived. आता हे इकडं हे फॉरेस्टमधलं आपण बघितलं, पण तिकडं अँड्रोकल्स जेव्हा पळून जातोय तेव्हा अँड्रोकल्सचा जो मास्टर मालक असतो त्यानं कंप्लेन केलेली आहे की हा निघून गेलाय म्हणून. तर मग आता सोल्जर त्याला सगळीकडे शोधतायत, पण तो कुठेच सापडत नाही, म्हणून तो शेवटी आता ते कुठं पोचलेले आहेत की जिथे अँड्रोकल्स राहतो त्या जंगलात. It so happened that Androcles had gone out alone that day while the lion rested near the cave. Both of them fell into the hands of the soldiers. The soldiers took them back to the city. They put Androcles in chains in a prison. The lion was caged. आणि आता काय झालेलं आहे, ते फॉरेस्टमध्ये जेव्हा जातात तेव्हा अँड्रोकल्स एकटाच फॉरेस्टमध्ये गेलेला असतो आणि सिंह कुठं बसलेला असतो, त्याच्या केवमध्ये, गुहेत. आणि मग त्या जे सैनिक होते, जे सोल्जर्स होते, त्यांनी दोघांनाही पकडून आणलेलं आहे आणि त्या सिंहाला केज म्हणजे एका पिंजऱ्यात बांधून ठेवलेलं आहे. In those days, people who were found to be guilty of a serious crime were fed to wild beasts as punishment. Running away from one's master was a very serious crime at that time.
Therefore, Androcles too was to be thrown to the wild beasts. आणि तेव्हा असं होतं की आपण ती प्रथा तर बघितली गुलामांची, पण जेव्हा गुलामाशी एखादी चूक करायचे किंवा सिरियस क्राईम म्हणजे एखादा खूप मोठा गंभीर गुन्हा करायचे, तेव्हा त्यांना शिक्षा होती की वाईल्ड बीस्ट म्हणजे जे जंगली प्राणी होते त्यांच्या पुढे त्यांना टाकलं जायचं माणसांना. अशा प्रकारची शिक्षा तेव्हा होती. मग आता अँड्रोकल्सनं पण असाच गंभीर गुन्हा केला होता, म्हणून त्याला पण अशी शिक्षा मिळणार होती. On the appointed day, the emperor arrived at the circus and took his place. The crowds cheered loudly. The trumpeters blew the trumpets, and Androcles was brought into the arena. His chains were unbound. He felt weak and dismayed. He was certain that this was the last day of his life. आता ऑन द अपॉइंटेड डे म्हणजे जेव्हा अँड्रोकल्सला शिक्षा द्यायचा दिवस आलेला आहे, तेव्हा आता सगळे तिथं जमलेले आहेत लोकसुद्धा. एम्परर तो राजा पण तिथं आलेला आहे. आणि ट्रम्पटर्स आणि ट्रम्पेट म्हणजे जी आपण चांगल्या समारंभाला जी तुतारी म्हणा वाजवत असतो, तसं हे सगळं इथं वाजवून वातावरण निर्मिती करतायत. सगळेजण हॅप्पी आहेत, कारण की तेव्हा तसा प्रकारच होता की एखाद्याला शिक्षा देताना हे सगळं व्हायचंच. आणि एरिना म्हणजे जिथं एक ग्राउंड आपण म्हणू की जिथं त्या प्राण्यांना आणि अँड्रोकल्सना आणण्यात येणार होतं. आणि आता अँड्रोकल्सला तिथं आणल्यावर काय केलेलं आहे की अँड्रोकल्स आता घाबरलेला आहे किंवा दुःखी झालेला आहे की आता हा त्याचा आयुष्यातला शेवटचा दिवस असणार आहे. At the opposite end, a gate was raised and a ferocious lion was released into the arena. It had been kept hungry to make it more ferocious. Androcles was filled with fear, but he put up a brave front. आता दुसरीकडे काय झालेलं आहे की जिथं त्या प्राण्यांना ठेवलेलं होतं त्याचं गेट उघडलेलं आहे आणि ते लायन आता तिथं आलेला आहे. आणि तो फेरोशियस म्हणजे कसा होता, डेंजरस होता. आता तो का होता ते आपण अजून पुढं कळेल आपल्याला, पण तरीसुद्धा अँड्रोकल्सनं काय केलेलं आहे की पुट अप अ ब्रेव फ्रंट म्हणजे त्यांना असं दाखवलं की मी घाबरलेलो नाही आहे. द लायन सॉ अँड्रोकल्स अँड रश टुवर्ड्स हिम, bounding and roaring, but suddenly it stopped in its tracks. Then it moved slowly forward. All its rage seemed to have melted. Androcles saw this too. Each friend recognized the other. आता हे जे प्राणी असायचे तर त्यांना खूप दिवस हंग्री म्हणजे त्यांना काहीच खायला द्यायचे नाहीत, उपाशी ठेवायचे. का तर जेव्हा ते अशी माणसं बघतील तर तेव्हा ते एकदम चवताळून त्यांच्यावर झडप घालतील आणि त्यांना मारून टाकतील. म्हणून तो जास्त लायन फेरोशियस वाटत होता, तरी पण अँड्रोकल्स घाबरलेला नाही किंवा त्यानं तसं नाटक केलं की मी घाबरलो नाही. पण जेव्हा तो लायन तिथे येतो आणि अँड्रोकल्सच्या दिशेने धावत जातो, तेव्हा अचानक त्याला कळालेलं आहे की हा अँड्रोकल्स आहे, मी त्याला ओळखतो. अशा रीतीने एकमेकांना दोघांनी ओळखलेलं आहे. टू एव्हरीवन्स अमेजमेंट द लायन बाउंडेड टुवर्ड्स अँड्रोकल्स अगेन, बट व्हेन इट रिच्ड हिम इट बिगॅन टू पर अँड रब इट्स नोज अगेन्स्ट हिम. Androcles hugged the lion. He wept with relief and joy. आणि एव्हरीवन्स अमेजमेंट म्हणजे आश्चर्य, की सगळ्यांना असं वाटत होतं की हा जो आता सिंह सोडलेला आहे तो अँड्रोकल्सला मारणार, पण आश्चर्य वाटले त्यांना. का तर त्या सिंहानं त्या अँड्रोकल्सला काही केलेलं नाही. उलट त्याचं काय केलं त्यानं पर अँड रब म्हणजे प्राणी जेव्हा आपल्या मालकांना ओळखतात किंवा तुमच्या पण सवयीचे झालेले असतात तेव्हा ते अंग घासतात तुमच्या शेजारी येऊन, तसं तो सिंह त्याला करतोय. आणि अँड्रोकल्सनं पण हग म्हणजे मिठी मारली आहे सिंहाला आणि त्याला खूप आनंद झाला आणि तो रडतोय. पण तो दुःखाने रडतोय का तर नाही, की त्याला आनंद झालेला आहे. द ऑडियन्स इन्क्लुडिंग द एम्परर वॉच दिस टेंडर साईट इन ग्रेट वंडर. पीपल बिगॅन टू cheer Androcles and asked for his release. The emperor asked Androcles to explain the lion's strange behavior. When he heard the whole story, the emperor was also moved by the gratitude and friendship between man and beast. He ordered that Androcles should be set free. He would no longer be a slave. आणि तिथं जे ऑडियन्स होते म्हणजे लोक जमलेले होते, तो राजा होता, एम्परर होता, त्यांना हे सगळं बघून खूप आश्चर्य वाटले. वंडर म्हणजे काय, आश्चर्य. आणि सगळी लोक काय म्हणतात आता की अँड्रोकल्सला तुम्ही रिलीज करा म्हणजे त्याला सोडून द्या. मग एम्परर अँड्रोकल्सला विचारतोय की हा लायन तुझ्याबरोबर असा कसा वागतोय. आणि जेव्हा अँड्रोकल्स ही सगळी स्टोरी सांगतो तेव्हा राजा काय झालेला आहे, मूड बाय म्हणजे त्याला खूप अशा फिलिंग्स आल्यात की खरंच की प्राणीसुद्धा असं काहीतरी त्यांच्या मनात जाणीव असते उपकारांची, ते फ्रेंडशिप करू शकतात किंवा ते जाण ठेवतात. तर हे खूप राजाला आवडलेलं आहे. आणि म्हणून त्यानं काय केलेलं आहे की अँड्रोकल्सला त्यानं सोडायची आज्ञा दिलेली आहे. आता तो स्लेव राहणार नाहीये.
When the emperor asked Androcles what other reward he would like, Androcles replied that he did not want anything for himself, but he wanted the lion to be set free too. The two friends went back to the forest to live a free life. आणि जेव्हा एम्पररनं अँड्रोकल्सला विचारलं की आता तुला दुसरं काय अजून रिवॉर्ड म्हणजे बक्षीस हवंय, तर अँड्रोकल्सनं स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाहीये. तो म्हणतो की या लायनला पण तुम्ही सेट फ्री करा, म्हणजे काय करा, ह्याला पण तुम्ही सोडून द्या, ह्याची सुटका करा. आणि अशा रीतीनं हे दोघं फॉरेस्टमध्ये पुन्हा फ्री लाईफ जगायला गेलेले आहेत. तर अशा रीतीने एक छोटीशी गोष्ट आपण संपवलेली आहे. आणि आपल्याला ह्याच्यातून असं कळतं की कुठल्याही प्राण्याला जर आपण दया दाखवली, त्याला न मारता त्याच्याशी प्रेमानं वागलं, तर प्राणी आपल्याला तशीच वागणूक देतात. तर पुढे हे क्वेश्चन्स आहेत आणि त्या क्वेश्चनचे आन्सर्स मी लगेच इथं दिलेले आहेत. आणि इथं क्वेश्चन असल्यामुळे मी परत क्वेश्चन इथं टाकलेले नाही आहेत, तर डायरेक्ट आन्सर्स दिलेले आहेत. आणि ही लँग्वेज स्टडी आहे, तर ती बघूयात आपण. ऑक्झिलरी व्हर्ब्स. ऑक्झिलरी व्हर्ब कशाला म्हणतात की जे व्हर्ब्स तुम्हाला टेन्स म्हणजे आपण काळ म्हणतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स असतो, फ्युचर टेन्स असतो, पास्ट टेन्स असतो, तर ते शो करण्यासाठी आपण व्हर्ब्स वापरतो. तर त्यांनी एक्झाम्पल्स दिलेले आहेत आणि त्याच्यात प्रकार आहेत दोन, की प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडल ऑक्झिलरी. प्रायमरी ऑक्झिलरी म्हणजे बी, डू आणि हॅवचे फॉर्म्स असतात. तिथे एक्झाम्पल दिलेले आहेत. बीचे फॉर्म असतात इज, डूचे फॉर्म असतात डज आणि हॅवचा असतो हॅव किंवा हॅज. आता इथं बीचे सगळे फॉर्म दिलेत, ॲम, इज, आर, वॉज, वेअर, विल और शाल बी. डूचे आहेत डू, डज, डीड आणि हॅवचे आहेत हॅव, हॅज, हॅड. आणि आता हे प्रायमरी ऑक्झिलरी झाले आणि खाली जे आहेत ते मॉडल ऑक्झिलरी म्हणजे कॅन, कुड, शाल, शूड हे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आणि त्या एक्झाम्पल्समधूनच तुम्हाला खाली ऑक्झिलरी वर्ब्स ओळखायचे आहेत. पण तुम्ही हे वरचं समजून घेऊन मग खालची उदाहरणं सोडवा, म्हणजे तुम्हाला ते कळेल. अशा रीतीनं आपण हा लेसन आणि त्याची एक्झरसाइज पण सोडवलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.